खूप आनंद आहे. अशीच पुढे चांगली मोठी होऊन आईच्याकडे काय आशीर्वाद असतो. कारण का ती सुखी राहून पुढे पुढे याच मिळत जाऊन तिला कुठल्या याच्यात. हे आनंदाश्रू आहेत विजयश्री तेलींचे. विजयश्री तेली या 12वीच्या परीक्षेत सिंधुदुर्गात 3रा क्रमांक पटकावलेल्या मालवणच्या टोपीवाला हायस्कूलच्या स्नेहलताच्या आई. लेकीनं परीक्षेत मिळवलेल्या या यशानं त्यांचा ऊर अभिमानानं भरून आला. लेकीला चांगले मार्क्स मिळतील याची खात्री होतीच. स्नेहलताला घट्ट मिठी मारून उराशी कवटाळून या मायलेकींनी हा आनंद साजरा केला. आणि हे सांगताना त्यांचा हसरा चेहरा खूप काही सांगून जात होता. मी इथे कामाला होती ना, तिने पहिलाच फोन केला मला. त्यामुळे खूप आनंद झाला. तिने सांगितलं म्हटलं मला आधी पार्क करो. मी संध्याकाळी गेली घरी. खूप मिठी काढून स्नेहलतानं 12वीत 94.83% मिळवले. सिंधुदुर्गातून ती 3री आली आहे. अर्थात यामागे तिची जिद्द, तयारी आहेच, मात्र कणखर आईचे कष्ट देखील आहेत. स्नेहलता अवघ्या 1 वर्षांची असताना तिच्या वडिलांचं छत्र हरपलं. सगळी जबाबदारी आईवर आली. त्यांनीही ती समर्थपणे सांभाळली. स्नेहलताचे वडील सत्यविजय तेली हे स्वतः कंडक्टर होते. त्यामुळे अनुकंपातून विजयश्री यांना जॉब मिळाला. 16 वर्षांपूर्वी स्वच्छक म्हणून त्या परिवहन महामंडळात रुजू झाल्या. सुरुवातीला त्यांची मालवणच्या आगारातच नियुक्ती झाली. मात्र आता डिसेंबर 2023 मध्ये त्यांची सावंतवाडीच्या आगारात बदली झाली. विजयश्री राहायला मालवणातील देऊळवाडा इथं. त्यामुळे रोज मालवण, कुडाळ, सावंतवाडी असा प्रवास त्यांना करावा लागतो. सकाळी 7 वाजता त्या घर सोडतात, तर पहाटे 5 वाजल्यापासून त्यांचा दिवस सुरू होतो. घरी येईपर्यंत रात्रीचे 8 वाजलेले असतात. दिवसभर आगारात येणाऱ्या बसेस त्यांना साफ कराव्या लागतात. त्यात दुपारचं जेवणही ठराविक वेळेत होत नाही. प्रवासामुळे होणारी दगदग आणि अवेळी जेवण याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर झालेला दिसतोय. सावंतवाडीत बदली झाल्यापासून त्यांचं वजन चांगलंच घटलंय. त्यामुळे प्रशासनाकडे त्यांनी आपली बदली करण्याची मागणी केली आहे. लवकरात लवकर बदली होण्यासाठी त्या प्रयत्नात आहेत. विजयश्री यांच्या संकटात भाऊराया मात्र भक्कमपणे त्यांच्या पाठीशी उभा होता. कठीण काळात त्यानं त्यांची मोलाची साथ दिली. विजयश्री यांचं सासर वेंगुर्ले तालुक्यातील कोचरा इथं. मात्र पतीच्या निधनानंतर भाऊ रवी मालवणकर यांनी त्यांना आणि 1 वर्षाच्या स्नेहलताला मालवणात माहेरी घेऊन आला. भावाप्रमाणे वहिनी रोहिणीही त्यांचं सगळं आपुलकीनं करते. आज जे काही मी आहे ते फक्त आणि फक्त भावामुळे, हे सांगताना विजयश्री यांचा कंठ दाटून आला. माझा भाऊ, माझी वहिनी चांगली. आज सगळं काय ते आपल्या आईच्या कष्टांची जाणीव स्नेहलतालाही आहे. त्यामुळे अशीच मेहनत घेऊन प्रगती करण्याचा तिनं निश्चय केलाय. सीए बनण्याचं तिचं स्वप्न आहे. आधी आनंद होतोय. आई खूप कष्ट करते, त्यामुळे त्याचं चीज झालंय. आज एक टप्पा पार केलाय. त्यामुळे यापुढे पण असे चांगले प्रगती करेन आणि आईला पण असं चांगला हे देण्याचा प्रयत्न करेन. खूप छान वाटतंय. खरं तर 90% जास्त मिळवायची अपेक्षा होती. म्हणजे ते ठरवून ठेवलेलं की अबव 90 जायचं आहे. पण हे खूप मोठं यश आहे. खूप आनंद होतोय. यापुढे सध्या मी आता ग्रॅज्युएशन करेन आणि CAच्या एक्झामसाठीची तयारी सुरू करेन.
खूप अभ्यास केला म्हणजेच जास्त मार्क मिळतात असं नाही. सातत्यानं ठेवलं परीक्षेत, म्हणजे वर्षाच्या सुरुवातीपासूनच कंटिन्युअस अभ्यास करत राहिला तर परीक्षेच्या काळात पण जास्तच करावं लागत नाही. तो एक आपला फ्लो असतो, त्यामुळे होऊन जातं सगळं. फक्त सातत्य ठेवलं पाहिजे आणि आपली तयारी पाहिजे तेवढं करण्याची. आणखीन एक बाब प्रकर्षानं जाणवली ती म्हणजे त्या काम करत असल्याचं ठिकाण अगदीच अस्वच्छ होतं. एसटी धुताना वापरलेलं पाणी साचून काळा कुठ्ठ चिखल तयार झाला होता. त्याच ठिकाणी कचरा टाकलेला दिसत होता. पाय अगदी जपून टाकावे लागत होते. विजयश्री आणि त्यांच्या सोबतच्या सहकारी केवळ चपला घालून बस धुण्याचं काम करत होत्या. दिवसभर या पाण्यात राहून त्यांच्या पायाला जखमा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एसटी प्रशासनानं कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचीही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. निदान हँड ग्लोव्ज आणि पायांचा पाण्याशी थेट संपर्क येता नाहीत असे बूट उपलब्ध करून द्यावेत. मात्र लेकीसाठी हे सगळे कष्ट उपासण्याची विजयश्रींची तयारी आहे. मी निमित्त आहे, सारी मेहनत स्नेहलताचीच आहे असं त्या अभिमानानं सांगत होत्या. असंच शिकून तिनं मोठं व्हावं, प्रगती करावी अशी विजयश्रींची इच्छा आहे. आणि जास्त करून तिचीच मेहनत आहे, पास होण्याचं कारण तीच आहे. मी फक्त निमित्त आहे, फक्त आई हे फक्त निमित्त आहे, बाकी सगळी मेहनत तिची आहे. आणि तिला हे होतं, मला हे होती की ती 12वी चांगले मार्क मिळून नंबर काढेल आणि 10वी तिने काढलं ना दोन नंबर. ही गोष्ट आहे स्कॉलर स्नेहलताच्या कणखर आईची. लहानपणी वडिलांचं छत्र हरपलं, मात्र आईच्या कष्टामुळे आणि तिच्या मेहनतीमुळे तिने शिक्षणातला महत्त्वाचा टप्पा पार केला. आता आणखीन मोठी भरारी घ्यायची आहे. मात्र त्यासाठी स्नेहलताला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि तिच्या आईला सला. शेवटी एवढंच म्हणावंसं वाटतं, कणखर तितक्याच हळव्या आहोत, संयमी आणि विवेकी. डगमगत नाही संकट समयी आम्ही सावित्रीच्या लेकी. डगमगत नाही संकट समयी आम्ही सावित्रीच्या लेकी. जुईली पांगम, कोकण साधलायू, सावंतवाडी.